हॅलो स्टुडंट्स, हाऊ आर यू ऑल? आय होप यू आर डुईंग वेल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज सुद्धा मी तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण टॉपिक आणलेला आहे, तो म्हणजे वर्ब. इंग्लिशमध्ये शिकत असताना सर्वात महत्त्वाचा घटक तो आहे वर्ब. So today we are going to learn one of the very important factors of English, that is verb. Verb शिवाय आपले सेंटेन्स कंप्लीट होत नाहीत. वाक्यांचा अर्थ पूर्ण होत नाही. Without verb, the meaning of the sentence we could not able to interpret, okay, completely. So here verb is very important, students. Before that, we have studied types of sentences. Dear students, if you haven't seen that video, you can click on the I button and you can watch that. विद्यार्थी मित्रांनो, the types of sentences चा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर I button वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. Now students, today we are going to learn verbs. Okay students, so what do you mean by verb? If you know the answer, you can type in the comment section. Before that, or before moving towards the main topic, that is verb, I would like to request you, if you are new on my channel, then subscribe right now and hit the bell icon so that you will get current notification of each and every new video. Thank you in advance. जर विद्यार्थी मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब बटन प्रेस करा. त्याचबरोबर प्रेस द बेल आयकॉन्स, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जातील. तर पहा, आता लगेच आपण वर्ब पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वर्ब म्हणजे काय? व्हॉट डू यू मीन बाय वर्ब? येस, आपल्याला माहित आहे वर्ब म्हणजे काय? द ऍक्शन वर्ड, द वर्ड विच शोज द ऍक्शन इज कॉल्ड ॲज अ वर्ब. ओके, पण ह्याचा अर्थ एवढाच आहे का? वर्ब हा फक्त ऍक्शन दाखवतो का? ओके, डज इट मीन दॅट वर्ब शोज ओनली ऍक्शन? तर नाही, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा वर्बचे फंक्शन्स आहेत. फॉर एक्झाम्पल, वर्ब हा आपल्याला काळ दाखवतो, एखाद्या घटनेचा काळ आपल्याला दाखवतो, हो का नाही? मग घटना ही पास्ट मध्ये घडलेली आहे का, प्रेझेंट मध्ये घडत आहे का, किंवा मग फ्युचर मध्ये घडणार आहे का, हे वर्ब दाखवत असतं. त्याच प्रकारे वर्ब हे आपल्याला सब्जेक्टची कंडिशन ही दाखवत असते, किंवा सब्जेक्ट काय करत आहे हे सुद्धा आपल्याला दाखवत असतं. द वर्ब शोज द कंडिशन ऑफ द सब्जेक्ट ॲज वेल ॲज सब्जेक्ट काय पजेस करत आहे ते सुद्धा वर्ब हे दाखवत असतं. ओके, व्हॉट डज द सब्जेक्ट इन द सेंटेन्स पजेसेस. ओके स्टुडंट, तर अशा प्रकारे वर्बचे हे फंक्शन्स आहेत. ही जे सर्व सांगितलेलं आहे, लेट्स सी विथ द एक्झाम्पल. लेट्स स्टडी इट विथ द एक्झाम्पल्स. पहा, see student, I have written some of the examples here. APJ Abdul Kalam was a scientist. See student, in this sentence was is a verb. Okay, was is a verb. So what does it tells us? What is the subject here? APJ Abdul Kalam is the subject here. वाक्याचा कर्ता कोण आहे? तर एपीजे अब्दुल कलाम हे कर्ता आहे, म्हणजे सब्जेक्ट आहे. आणि इथे सब्जेक्ट काय आहे हे ह्या वर्बने दाखवत आहे, किंवा ह्या सब्जेक्ट काय होता हे कोण दाखवत आहे? हा वर्ब दाखवत आहे, तो म्हणजे वॉज. एपीजे अब्दुल कलाम ची कंडिशन किंवा पोझिशन, ओके, काय पोझिशन किंवा कंडिशन, पोझिशन ऑर कंडिशन ही इथे दाखवली जात आहे. ते वर्बच्या सहाय्याने, म्हणजे वॉज या वर्बच्या सहाय्याने दाखवली जात आहे. एपीजे अब्दुल कलाम हे सायंटिस्ट होते. ओके, त्याचबरोबर म्हणजेच वर्बचा वापर इथे पोझिशन किंवा कंडिशन दाखवण्यासाठी केलेला आहे. द वर्ब इज युज्ड हिअर टू शो पोझिशन ऑर कंडिशन ऑफ द सब्जेक्ट. सब्जेक्ट इज एपीजे अब्दुल कलाम. नाउ द नेक्स्ट एक्झाम्पल, ही सर्व्ड ॲज द प्रेसिडेंट ऑफ इंडिया. आता या वाक्यामध्ये ही हा सब्जेक्ट आहे, द कर्ता, वाक्याचा कर्ता कोण आहे? ही मीन्स द डुअर ऑफ द ऍक्शन इज ही, म्हणून ही हे प्रोनाउन सब्जेक्ट आहे. आणि सर्व्ड हे काय आहे? इट शोज ऍक्शन, तर सर्व करण्याचा. ओके, ही ऍक्शन इथे दाखवली जाते या सर्व्ड या शब्दाने, म्हणून ऍक्शन दाखवणारा शब्द आहे, म्हणून हा वर्ब आहे. ठीक आहे, आणि म्हणजे कर्ता कोणती ऍक्शन करत आहे हे ह्या वर्बच्या सहाय्याने किंवा ह्या शब्दाच्या सहाय्याने दाखवली जात आहे, म्हणून इथे वर्ब हे ऍक्शन दाखवण्याचं काम करत आहे. ठीक आहे, टू शो द
action, to show the action or an action. ठीक आहे. सो ही सर्व्ड ॲज द प्रेसिडेंट ऑफ इंडिया. ठीक आहे. तर पहिल्या वाक्यामध्ये वॉज हे पोझिशन किंवा कंडिशन दाखवत आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये जे वर्ब आहे सर्व्ड हे ऍक्शन दाखवत आहे, कसल्या प्रकारची ऍक्शन केलेली आहे ते दाखवत आहे. नाव थर्ड मध्ये ही हॅड अ काइंड हर्ट. ओके. नाव ही हे सब्जेक्ट आहे. ओके. किंवा कोणाबद्दल माहिती आपल्याला भेटत आहे तर त्याच्याबद्दल माहिती, म्हणजे ही बद्दल आपल्याला माहिती भेटत, आणि ज्याच्याबद्दल माहिती भेटते त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो. सो ही हॅड, हॅड काय दाखवत आहे की त्याच्याजवळ एक कृपाळू दयाळू हार्ट आहे. ठीक आहे. किंवा त्याचं मन हे कृपाळू आहे. तर हे पजेशन दाखवण्यासाठी हॅडचा वापर इथे केलेला आहे. हॅड हे जे वर्ब आहे त्या हॅड वर्बचा वापर इथं पजेशन दाखवण्यासाठी, ओके, ओनरशिप दाखवण्यासाठी किंवा पजेशन दाखवण्यासाठी केलेला आहे. म्हणजे इथे आपल्याला कळलं असेल, नाउ वी हॅव अंडरस्टूड दॅट वर्ब डझंट शो ओनली द ऍक्शन बट द टाइम ऑफ ऍक्शन, द पोझिशन ऑफ द सब्जेक्ट, द कंडिशन ऑफ द सब्जेक्ट, the action done by the subject and the possessiveness of the subject. ओके. तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन हे वर्ब कडून केले जातात. ओके स्टुडंट. तर तुम्हाला इथे कळलं असेल की वर्ब हे कशा प्रकारे काम करतं. मग देर आर टू टाइप्स ऑफ वर्ब स्टुडंट. वन इज ट्रान्झिटिव्ह वर्ब अँड सेकंड वन इज इंट्रान्झिटिव्ह वर्ब. लेट्स ट्राय टू अंडरस्टँड विथ एक्झाम्पल दॅट व्हॉट इज ट्रान्झिटिव्ह वर्ब अँड व्हॉट इज इंट्रान्झिटिव्ह वर्ब. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्हाला समजत असेल तर नक्कीच, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लगेचच बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत जातील. डिअर स्टुडंट्स, इफ यू आर न्यू ऑन माय चॅनल then do not forget to subscribe right now and hit the bell icon so that you will get current notification of each and every video. Thank you in advance. चला लगेचच आपण वर्बचे दोन प्रकार, ट्रान्झिटिव्ह आणि इंट्रान्झिटिव्ह वर्ब्स आपण शिकणार आहोत. याबद्दलचे प्रश्न प्रत्येक एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकतात. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू आयडेंटिफाय हाऊ टू आयडेंटिफाय ट्रान्झिटिव्ह वर्ब अँड हाऊ टू आयडेंटिफाय द इंट्रान्झिटिव्ह वर्ब. लेट्स लर्न नाउ. First we are going to learn that is transitive verb. Dear students, let me write few examples so that you will understand quickly. See student, now I have written some of the examples. With the example, let's try to understand now what is transitive verb. Now see student, सगळ्यात अगोदर आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक वाक्यामध्ये इन ईच अँड एव्हरी सेंटेन्स देयर शुड बी वन सब्जेक्ट. ओके. सब्जेक्ट नंतर आपल्याला वर्ब असतो, त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट. वाक्यामध्ये ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट हे असतं. सो वी नीड टू अंडरस्टँड द पार्ट्स ऑफ स्पीच ऑफ द सेंटेन्स. प्रत्येक वाक्यामध्ये वाक्याचा स्ट्रक्चर हा कसा बनलेला असतो, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट. सो दीज टू फॅक्टर्स एलिमेंट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन द सेंटेन्स. ओके. अगोदरच्या व्हिडिओमध्ये सब्जेक्ट म्हणजे काय मी सांगितलेलं आहे. If you haven't seen that video, I will give the link in the description box. You can watch the video and you can understand what is subject now. We are studying verb now. Okay, student. Now see, now in this sentence, I write a letter. Who is the doer of action? The doer of action is called as subject. So I is a subject. Okay. Which action is being done? Write. Okay. So this is verb. Okay, student. What is being written? A letter. So this is object. Okay, so first of all let me tell you the structure of the sentence, then I will explain it to you what is transitive verb. Now mother cooks food. In this sentence who is the doer of action? ह्या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? मदर. म्हणून मदर हे काय आहे? सब्जेक्ट आहे. कसल्या प्रकारची क्रिया होत आहे? what kind of action is being done? cook. Okay, so this is verb. Okay, what is being cooked? काय शिजवलं जात आहे? तर फूड, म्हणून हे फूड काय आहे? ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे स्टुडंट. नाउ नेक्स्ट सेंटेन्स, टीचर टीचेस इंग्लिश. हु इज द डुअर ऑफ ऍक्शन? आता तुम्हाला कळलं असेल डुअर ऑफ ऍक्शन म्हणजे हा सब्जेक्ट असतो, कर्ता
असतो. त्यानंतर कसल्या प्रकारची क्रिया होत आहे, व्हॉट काइंड ऑफ ऍक्शन इज बिंग डन, टीचेस, सो इट इज अ वर्ब. ओके, व्हॉट इज बिंग टॉट, काय शिकवलं जात आहे, तर ऑब्जेक्ट काय आहे, इंग्लिश. नाउ द लास्ट एक्झाम्पल, द गर्ल स्पीक्स फ्रेंच. ओके स्टुडंट, तर who is doing action, the girl, so this is subject. Now what kind of action is being done here, speak, so here this is verb. And what is being spoken, काय बोललं जात आहे, तर फ्रेंच, तर हे झाला ऑब्जेक्ट. ओके सर, ह्या वाक्यामध्ये आपण पाहिले की प्रत्येक वाक्याचं स्ट्रक्चर SVO आहे, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट आहे. सी स्टुडंट, if we ask a question to each of the sentence, for example if we ask a question that is what, okay, whatever the answer will come, that will be object. Okay, it means that what do I write, a letter. What does mother cook, food. What does teacher teaches, English. What does the girl speak, French. Okay, it means that in all the sentences the verb requires an object. The verb requires an object. The verb requires an object. The verb requires an object to complete its meaning. For example, I write, I don't know what. Mother cooks, what. Teacher teaches, what. The girl speaks, what. Okay, so to complete the meaning of the sentence, the verb requires some object, that is called as transitive verb. It means that the action is being transferred. The action is being transferred here. The action is being transferred here on the object. There should be some object to receive the action. In this sentence, the letter is receiving the action of writing. In this sentence, the food is receiving the action of cook. In this sentence, English is receiving the action of teaches. In this sentence, the French is receiving the action of speaks. Okay, it means object receives the action. And in the sentence, if the verb requires an object, it means that the action is being transferred on something, some object, that is called as transitive verb. Okay students, in simple words, when the object receives the action, that is called as transitive verb. Okay student, have you understood? Very good, very simple. If the verb requires an object to complete its meaning, that time this verb is called as transitive verb. Okay student, have you understood? Very good. Now the next verb is intransitive verb. Let's try to understand the intransitive verb now. What is intransitive verb? Students, let me write few examples so that we will understand it very quickly. Okay students. Now student, here few examples I have written. Let's try to understand quickly. Now see, the girl smiled. See student, here it tells us complete meaning. The girl is the subject. Here we know that the action, doer of the action is called as subject. So the girl is the action. What kind of action is being done here? कोणती action होते? Smile ची action होते. Smiled. Okay. So the girl smiled. We can understand completely. So there is no need of transferring the. There is no need of any kind of object. Okay. तिथे object ची काहीच गरज नाही. The girl smiled. तर इथेच ही ऍक्शन कंप्लीट होते. ऑब्जेक्टची जरूरत नाही, गरज नाही, म्हणून ह्याला ऑब्जेक्टची गरज नाही, म्हणून हा वर्ब कसा आहे? इंट्रान्सिटिव्ह. द ऍक्शन इज नॉट बीइंग ट्रान्सफर्ड. देयर इज नो ऑब्जेक्ट टू रिसीव द ऍक्शन, म्हणून हा वर्ब जे आहे तो इंट्रान्सिटिव्ह आहे. नेक्स्ट, द बॉयज लाफ्ड लाऊडली. नाउ डुअर ऑफ ऍक्शन कोण आहे? तर बॉयज आहे. डुअर ऑफ ऍक्शन कोण आहे? तर बॉयज आहे, म्हणून द सब्जेक्ट इज द बॉयज. ओके. आणि लाफ्ड लाऊडली, कसली ऍक्शन होत आहे? तर लाफ्ड. कसली ऍक्शन झालेली आहे? लाफ्ड, म्हणून लाफ्ड हे वर्ब आहे. मग ही तिथे ट्रान्सफर होते का? तर नाही. तर हे लाऊडली काय आहे? ऍडवर्ब आहे. ऍडवर्ब. ओके, ऍडवर्ब म्हणजे कशा प्रकारे हसत होते
ते हा शब्द दाखवत आहे. म्हणजे व्हर्ब बद्दल माहिती देणाऱ्या शब्दास आपण ऍडव्हर्ब म्हणतो. ठीक आहे, ऍडव्हर्ब म्हणतो. ठीक आहे, तर हा नाउन नाही किंवा ऑब्जेक्टिव्ह नाही, म्हणून ऍक्शन हे ट्रान्सफर होत नाही. मग ऍक्शन ट्रान्सफर होत नाही किंवा ऑब्जेक्ट रिसीव्ह करण्यासाठी नाही, म्हणून तो कसला व्हर्ब आहे? इंट्रान्सिटिव्ह व्हर्ब आहे. नाउ द मॅच वॉज वन. आता कशाबद्दल माहिती आपल्याला भेटते? इथे मॅच बद्दल माहिती भेटते. ज्याच्याविषयी माहिती आपल्याला भेटते त्याला आपण सब्जेक्ट असं म्हणतो. हो का नाही? द मॅच वॉज वन, डायरेक्ट इथे मिनिंग पूर्ण होते, वाक्याची मिनिंग पूर्ण होते. ऑब्जेक्टची इथे गरज नाही किंवा ऑब्जेक्ट ट्रान्सफर होत नाही, म्हणून हा व्हर्ब जो आहे वॉज वन हे इंट्रान्सिटिव्ह आहे. त्यानंतरचं वाक्य आहे द सॉन्ग वॉज संग. कशाबद्दल माहिती आपल्याला भेटत आहे? द सॉन्ग बद्दल. आणि ज्याच्याबद्दल माहिती आपल्याला भेटते त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो. म्हणजे द सॉन्ग इज अ सब्जेक्ट हिअर. वॉज संग, कसली क्रिया झालेली आहे? ते गाऊन झालेलं आहे. ठीक आहे, म्हणून हा काय आहे? व्हर्ब आहे. अँड देर इज नो ऑब्जेक्ट टू ट्रान्सफर किंवा रिसीव्ह करण्यासाठी, ऍक्शन रिसीव्ह करण्यासाठी इथे ऑब्जेक्ट नाहीये किंवा त्याची गरज नाहीये. ओके, ट्रान्सफर ऍक्शन ही होत नाहीये, म्हणून वॉज संग ही जे व्हर्ब आहे हे इंट्रान्सिटिव्ह आहे. त्यानंतरचं लास्टचं वाक्य आहे द टेम्परेचर इज इन्क्रीजिंग. कशाबद्दल माहिती भेटते? टेम्परेचर बद्दल माहिती भेटते. आणि ज्याच्याबद्दल माहिती भेटते त्याला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट म्हणतो. हो का नाही? आणि इज इन्क्रीजिंग इज द व्हर्ब. कोणती ऍक्शन? वाढण्याची. हो का नाही? टेम्परेचर हे वाढत आहे आणि ही क्रिया पुढे जात नाही किंवा ट्रान्सफर होत नाही किंवा तिथे ऑब्जेक्टची गरज नाही. नो ऑब्जेक्ट इज रिक्वायर्ड, म्हणून हा व्हर्ब जे आहे इज इन्क्रीजिंग हे इंट्रान्सिटिव्ह व्हर्ब आहे. ओके स्टुडंट, हॅव अंडरस्टूड नाउ? ट्रान्सिटिव्ह व्हर्ब मीन्स व्हॉट? इन ट्रान्सिटिव्ह व्हर्ब ऑब्जेक्ट इज रिक्वायर्ड. In transitive verb, object is required to receive the action. Okay, that is called as transitive verb. And if action is not transferred to the object or receive करण्यासाठी ऑब्जेक्ट नसेल तर त्याला आपण intransitive verb असं म्हणतो. Okay, student, have you understood? And one more important thing, you see student here. See, in this transitive verbs, the letter is an object, the food is an object, English is an object, French is an object. See student, in this sentence you might have observed that letter is an object here and its parts of speech. The parts of speech, this object is noun. Okay, noun. Now the parts of speech of food is a noun. Okay, yes, letter is a common noun, food is a common noun, English is a proper noun. Okay, and French is also a proper noun. It means that always you have to remember, always the object will be either a noun or pronoun. Object will be either a noun or pronoun. Don't forget, object the object will be either a noun or a pronoun. Don't forget it, students. Okay, students, have understood? Very good. So student, today we have studied what is meant by verb, the function of the verb, as well as the two types of verbs, that is transitive verb and intransitive verb. Dear students, if you have liked this video and found it useful to you, then do not forget to subscribe my channel if you are new on my channel and press the bell icon so that you will get current notification of each and every new video. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत जातील. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. टिल देन, be studious, be thoughtful, and be corrected.